नियंत्रण मुक्ती मंडळाकडून करण्यात आलेली कारवाई अधिकाऱ्यांना अडचणीची ठरली। आपल्याला कोणतीही कल्पना न देता कारवाई केल्याचा आरोप करत व्यापाऱ्यांनी कारवाईला विरोध केला। तसेच अधिकाऱ्यांनी जप्त केलेल्या पिशव्या व्यापाऱ्यांनी परत घेतल्या। पालिकेच्या सूचनेप्रमाणेच आम्ही प्लास्टिक विरहित पिशव्या विकत आहोत, त्यामुळे जप्त केलेल्या पिशव्या परत द्या, दंडही भरणार नाही अशी भूमिका त्यांनी अखेर घेतली। अखेर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी माघार घेतली। केलेली कारवाई एकतर्फी असल्याचा आरोप यावेळी व्यापाऱ्यांनी केला। या विषयावर उशिरापर्यंत अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू होती। नाही काय असेल तुम्ही म्युन्सिपालिटीचा तुम्ही ठरवा आणि आम्हाला सांगा, मग आम्ही कुठलं वापरायचं ते आम्ही ठरवू। पण असं करू नये डायरेक्ट 5,000चा दंड आम्ही कुठलाच व्यापारी भरणार नाही, चुकीचं आहे। कारण आम्ही गप्प बसणार नाही। आम्हाला काय सांगितलं पाहिजे, जेवढ्या एंट्री किती भरायचं, सगळ्यांचे एंट्री कॅन्सल झाले पाहिजे। नाही दंड भरणार नाही, सगळ्यांच्या एंट्री कॅन्सल झाल्या पाहिजे। एकही रुपया दंड भरला जाणार नाही। सगळ्या व्यापाऱ्यांचा माल परत